Good morning, students. Welcome to the lecture number 6 of Basics of Civil Engineering. In our previous lectures, we have gone through the subdomains of our civil engineering branch. In the today's session, we are going to cover up the part of surveying and remote sensing and other remaining subdomains of civil engineering. Okay. Now, as you can see this nice picture of there is one person who is doing surveying. Okay. How he is going to do the surveying? Just a minute, I will use the pointer at first. Yes, now you can see on the screen, there is one person who is going to draw a plan. There is one table or one stand is there. And on that particular stand, he is trying to draw something. Okay. Here you can see the scale which has been there. Okay. It is called as Allidade. Allidade. Okay. This particular scale which you are going to see, this is called as Allidade. Now the next person, now you can see there is one instrument in his hand. That instrument is mounted on one of this stand. We called it as a tripod stand. Okay. So what he is actually, these two people are going to do, they are going to take the measurements of an object. Okay. What they are going to do, they are going to take the measurement of an object. Okay. They are directly taking the measurements and they are writing that measurements into the notebook. We called it as a survey book or we called it as a field book. Okay. So what is surveying actually? Surveying is nothing but one of the subdomain of civil engineering which deals with determining the relative position of an object, which deals with the determining the relative position of an object, or it is going to deal with taking the measurements of an object which is at a far distance, okay, or at a elevated position. Okay, once again I will repeat the definition for everyone. Surveying is nothing but the art of determining the relative position of an object. It is the art of determining the relative position of an object, or it is also deals with the taking out the measurements of an object which is at a far distance. Okay, this is at a far distance by using some instruments, measuring instruments we called it as. Now which are these measuring instruments? So here you can see there is one ATO level which has been mounted on a tripod stand. There are three legs to this particular stand, leg number one, leg number two, and this leg number three. So it is called as tripod stand. Okay. And what that person is going to do, he is taking the measurements. Okay. There is one object, it may be 10-15 meters away from him. And what actually he is going to do, he is going to sight that object. Okay. He is going to sight that object. So after sighting the object, he is going to measure the distance. Suppose he is here and another object, see the pointer where I am putting. Okay. So suppose that object is here. So whatever the distance between from this point to this point, okay, he is going to measure that distance. It may be 1 meter, 2 meters, 5 meters, 10 meters, whatever it may be. And then he is going to put that dimension or that particular distance in one of the book. We called it as a field book. Okay. मग सर्वेइंग करत असताना जे काही तुम्ही डायमेन्शन्स मेजरमेंट्स घेत असता, ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही मोजणी करता त्यावेळेस ही मोजणी केलेले जे तुमचे जे युनिट्स असतात, ठीक आहे, हे सर्व तुमच्या त्या फील्ड बुक मध्ये तुम्हाला मेन्शन करावे लागतात. फील्ड बुक म्हणजेच काय? जसं तुम्ही नोटबुक यूज करता, ठीक आहे, नोटबुक मध्ये तुम्ही राईट करत असता एखादा पार्ट, तसंच आपण ज्यावेळेस मेजरमेंट्स घेत असतो ते जे काही मेजरमेंट आलेले आहेत, सपोज एखादा ऑब्जेक्ट 10 मीटर आहे, ठीक आहे, माझ्या पॉईंट पासून ओरिजिन पासून हा ऑब्जेक्ट 10 मीटर आहे, तर मग हे जे 10 मीटरचं हे जे डिस्टन्स आहे ह्या डिस्टन्सची नोंदणी त्या तुमच्या फील्ड बुक मध्ये केली जाते. त्याला फील्ड बुक असं म्हटलं जातं सर्वे मध्ये, ठीक आहे. मग ह्या सर्वे मध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे त्याचे प्रिन्सिपल्स आणि त्याची डेफिनेशन. डिटरमाइनिंग द रिलेटिव्ह पोझिशन ऑफ अन ऑब्जेक्ट, एखाद्या ऑब्जेक्टची आपण पोझिशन फाइंड आउट करतो, ठीक आहे, दॅट पोझिशन विथ रिस्पेक्ट टू द मीन सी लेवल, दॅट इज मेजरिंग द हाईट. ठीक आहे, आपण हाईट मेजर करतोय, व्हर्टिकल हाय मेजरमेंट्स घेतोय,
हॉरिझॉन्टल मेजरमेंट्स घेतोय किंवा अँग्युलर मेजरमेंट्स घेतोय. ठीक आहे, सर्वेइंग मध्ये मेजरमेंट्स किती प्रकारे घेतले जातात? वन्स अगेन आय विल रिपीट फॉर एव्हरीवन, हॉरिझॉन्टल मेजरमेंट्स, वर्टिकल मेजरमेंट्स अँड अँग्युलर मेजरमेंट्स. ओके, अशा तीन पद्धतीने आपण मेजरमेंट्स घेत असतो. मग एखाद्या ऑब्जेक्टचं हॉरिझॉन्टल मेजरमेंट्स किती आलेले आहेत, त्याचं एखादा ऑब्जेक्ट जर उंचावरती असेल, ठीक आहे, आता सपोज तुम्ही एखाद्या डोंगर डोंगर जिथे डोंगर वगैरे आहे अशा ठिकाणी कन्स्ट्रक्शन करणार आहात, तर मग तिथे एखादा ऑब्जेक्ट तुमचा इलिव्हेटेड पोझिशनला येतो, म्हणजे इलिव्हेशन असं म्हटलं जातं त्याला. इलिव्हेशन म्हणजे राईज, ओके, उंच भाग. ठीक आहे, मग तो ऑब्जेक्ट किती उंचीवरती आहे? मग जर एखादा ऑब्जेक्ट 10 मीटर उंचीवरती असेल आणि तुम्ही ग्राउंड लेवलला आहात, मग डेफिनेटली तो ऑब्जेक्ट आणि तुम्ही ह्याच्यामध्ये एक स्पेसिफिक अँगल असणार आहे. मग हा अँगल किती आहे? तर आपण अँग्युलर मेजरमेंट्स मध्ये तो पार्ट कॅरीड आउट करत असतो. ठीक आहे, सो सर्वेइंग इज ऑल अबाउट द टेकिंग द मेजरमेंट्स अँड रायटिंग दॅट मेजरमेंट्स इन द फील्ड बुक. सेकंडली, सेकंड ऍप्लिकेशन ऑफ सर्वेइंग इज नथिंग बट प्रिपेरिंग द मॅप. वॉट इज द ऍप्लिकेशन ऑफ सर्वेइंग? इज टू प्रिपेअर द मॅप्स ऑफ एन एरिया, व्हिलेज, प्लॉट, वॉट एव्हर इट मे बी. ठीक आहे, आपल्याला मॅप तयार करण्यासाठी सुद्धा हे सर्वेची मदत होते. ठीक आहे, इथे जे तुम्ही पाहताय दॅट पर्टिक्युलर पर्सन, देअर इज वन ड्रॉइंग टेबल इन इज हँड. ओके, एक ड्रॉइंग टेबल आहे, तो ट्रायपॉड स्टँड वरती उभा आहे आणि या ड्रॉइंग टेबल वरती तो स्केचअप करतोय. ठीक आहे, तो स्केचअप करत आहे. यानंतरचा जो पुढचा भाग असणार आहे आपला रिमोट सेन्सिंग. नाउ व्हॉट इज रिमोट सेन्सिंग? As I said earlier in my previous session, it is nothing but tracking of an object. Okay, tracking of an object and gathering the information about that particular object. Ekada object track karne, find out karne, locate karne, and second purpose to gather the information about that particular object. To gather the information about that particular object. Main kaisa karta hai? A simple picture is drawn over here. Sunlights are passing through the different layers of the atmosphere and then it will fall down on the earth surface and again it will get reflected back on the satellites which are mounted, okay, in our atmosphere. Okay, so whatever these satellites, they will receive some signal from that particular transmission and then we are going to convert that signals and we are going to make analysis to gather that information about the object which has been present over here. Manjes kay kartoy apan baga parat ekda sangtoy, sunlight ahet, sun rays pass hota hai through the different layers of the atmosphere, then it will fall down on the earth surface. Ma earth surface manje suppose ekadi hi it building ahe, theek hai, ma he building varti padla nantar he parat rays kay hotat kahi pramanamade transmit mai kele jatat. ठीक आहे, मग हे जे काही रेज आहेत हे ह्या सॅटेलाइटद्वारे कॅप्चर केले जातात किंवा त्याचे जे रेडिएशन वगैरे जे होतं ते कॅप्चर केलं जाते. ठीक आहे, थ्रू दी सॅटेलाइट्स किंवा आपण डायरेक्टली सॅटेलाइटद्वारे सुद्धा एखादी इमेज कॅप्चर करू शकतो. मग मी इमेज कॅप्चर केल्यानंतर ती जी इमेज आहे ते कॅप्चर केलेल्या इमेजचा जो डेटा आहे हा डेटा कलेक्ट केला जातो, त्याचं अनालिसिस केलं जातं आणि अनालिसिस केल्यानंतर फायनल प्रॉडक्ट म्हणजे तुम्ही त्या एरियाचा जो काही इमेज तुम्ही कॅप्चर केली त्याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही पुटअप करता. ठीक आहे, सो रिमोट सेन्सिंग दॅट इज नथिंग बट देअर यस सम डिस्क्रिप्शन अबाउट दी सर्विंग अँड रिमोट सेन्सिंग बिंग रिटन ओव्हर हिअर. सर्विंग ॲज आय सेड अर्लियर इज द आर्ट अँड सायन्स ऑफ डिटरमायनिंग द पोझिशन ऑफ द पॉइंट्स. ओके, it may be horizontal measurements, it may be your vertical measurements, or it may be your angular measurement. Okay, then what are the different instruments that we are going to use in the survey? Okay, kya surveying apan kay kay karat asto? To chain survey ahe, compass survey ahe, plane table survey ahe. He je previous picture tumhi pahilela ahe, theek hai, this is we called it as a plane table. Yala mhatla jata plane table. Theek hai, आपला घरातला जो पाट तुम्हाला माहित असेल, ठीक आहे, पाट ह्या पाटापेक्षा थोड्याशा मोठ्या साईजचा टेबल असतो, वुडन टेबल असतो, तो प्लेन टेबल असतो आणि ह्या टेबलवरती हाफ इम्पेरियल शीट, ठीक आहे, ही ठेवण्यात येते, म्हणजे ड्रॉइंग शीट ठेवण्यात येते. ड्रॉइंग शीट ठेवल्यानंतर हे जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, दिस इज कॉल्ड एज अलाइडेड. ठीक आहे, एक ऑब्जेक्ट आहे की ज्याद्वारे एखादा ऑब्जेक्ट साईट करता येतो. ठीक आहे,
जसं मशीन द्वारे साइट करता येतं तसं ह्या इंस्ट्रुमेंट द्वारे सुद्धा तुम्ही साइट करू शकताय, साइट म्हणजे पाहू शकताय, ठीक आहे, त्या एक्झॅक्टली त्या ऑब्जेक्टला तुम्ही कॅप्चर करू शकताय, सो जो समोर आहे तो, ठीक आहे, आणि त्यानंतर त्याचे जे काही डायमेन्शन्स असेल ते तुम्ही ॲज पर स्केल और विदाउट स्केल तुम्ही ड्रॉ करू शकताय, ठीक आहे. मग चेन सर्वे असेल, कंपास सर्वे असेल, प्लेन टेबल सर्वे असेल, टॅक्योमेट्रिक सर्वे असेल, थिडिओलाइट असेल, एरियल फोटोग्राफी असेल आणि जी पी एस सर्वे असेल. आता चेन सर्वे म्हणजे नेमकं काय होतं आहे, किंवा हे सर्वेंग हे आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये अशी कोर ब्रँच आहे किंवा इतकी महत्त्वाची ब्रँच आहे, कारण कुठलाही प्रोजेक्ट करण्यासाठी तुम्हाला आधी सर्वे करावा लागतो. तुम्हाला बांधकाम करायचं आहे, तुम्हाला रोड कन्स्ट्रक्ट करायचा आहे, तुम्हाला ब्रिज कन्स्ट्रक्ट करायचा आहे, किंवा तुम्हाला एखादा डॅम कन्स्ट्रक्शन करायचं आहे, कुठलंही कन्स्ट्रक्शन ज्यावेळेस तुम्ही करणार आहात त्यावेळेस कन्स्ट्रक्शन करण्यासाठी सगळ्यात बेसिक गोष्ट आहे तिथे सर्वे करणे, टेकिंग द मेजरमेंट्स, तिथली मोजणी करणे जमिनीची, त्यानुसार मॅप तयार करणे, ठीक आहे, आणि मॅप तयार केल्यानंतर मग त्याचं ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन चालू होतं. त्यामुळं सर्वे हा शब्द किंवा सर्वेंग इट्स अ फंडामेंटल थिंग, ओके, बेसिक थिंग दॅट यू नीड टू डू वाईल वर्किंग ऑन द साईट. ज्यावेळेस तुम्ही साईटवरती काम करायला जाता त्यावेळेस ही एक फंडामेंटल गोष्ट आहे, ती तुम्हाला करावी लागते सुरुवातीलाच, टेकिंग द मेजरमेंट्स, ओके. मग चेन सर्वे यापूर्वी तुम्ही बघितलं असेल किंवा आताही तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कन्स्ट्रक्शन साईटवरती जाता त्या इंजिनियरकडे टेप असतो, मेजरिंग टेप असतो, बरोबर आहे, ठीक आहे, मग त्या टेपद्वारे तो मेजरमेंट्स घेत असतो. पूर्वीच्या काळी काय होतं, चेन होत्या 30-30 मीटर लांबीच्या, किती मीटर लांबीच्या, 30 मीटर लांबीच्या लोखंड, आपल्या जसे साखळी असते ना तसे साखळ्या होत्या, चेन होत्या. ऍक्च्युली त्या चेनचा वापर शेत जमीन मोजण्यासाठी जास्त व्हायचा, ठीक आहे, अजूनही होतो काही प्रमाणामध्ये चेन सर्वे. शेत जमीन जर मोजायची असेल तर त्याद्वारे तुम्ही आपलं जे भूमी अभिलेख हे जो विभाग असतो, ठीक आहे, किंवा जिथे तुमच्या जमिनीची मोजणी केली जाते, ठीक आहे, लँड रेकॉर्ड और लँड सर्वे डिपार्टमेंट, भूमी अभिलेख, तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल ते जे इंजिनियर्स असतात ते चेन सर्वे म्हणा म्हणजे ते साखळीद्वारे तुमच्या शेत जमिनीची मोजणी करतात किंवा टेपद्वारे. साखळीद्वारे काय होतंय, एरर्स जास्त वापरू शकतात, म्हणजे जिथं 10 मीटर डिस्टन्स असेल तिथं कदाचित 10:15, 10:30 तेच तुमचा जो टेप आहे आत्ता जो आहे आपण वापरतो यूज करतो, ॲक्युरेसी जास्त आहे, ठीक आहे, त्यामुळे टेप हे जास्त यूज करतात. टेप 15 मीटर स्पॅन आणि 30 मीटर स्पॅनमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ठीक आहे, 15 मीटर लांबीपर्यंत असतात काही आणि काही 30 मीटर लांबीपर्यंत असतात, ठीक आहे. त्यानंतर इंजिनियर टेप असं म्हटलं तो एक प्रकार असतो, त्यामध्ये सुद्धा आपण मेजरमेंट्स घेऊ शकतो त्या इंजिनियर टेपद्वारे सुद्धा, ठीक आहे. त्यानंतर आहे प्लेन टेबल, जसं मी मागचं तुम्हाला ड्रॉइंग दाखवलंय, टॅक्योमेट्रिक, थिडिओलाइट आपण यूज करतो. थिडिओलाइट हे एक इन्स्ट्रुमेंट आहे की ज्याद्वारे तुम्ही व्हर्टिकल आणि अँग्युलर मेजरमेंट्स हे सुद्धा घेऊ शकताय, ठीक आहे, इलिव्हेशन जर फाइंड आउट करायचं असेल किंवा अँग्युलर मेजरमेंट घ्यायची असेल तर हे थिडिओलाइट सुद्धा वापरतात. आताच्या स्टेजला रोड कन्स्ट्रक्शन असू द्या, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असू द्या, ॲटो लेवल, प्लीज रिमेंबर दिस टू वर्ड्स, ॲटो लेवल अँड टोटल स्टेशन, हे दोनच इन्स्ट्रुमेंट सर्वात जास्त वापरले जातात कन्स्ट्रक्शन साईटवरती. एक आहे ॲटो लेवल आणि दुसरं आहे तुमचं टोटल स्टेशन. टोटल स्टेशन म्हणजेच काय, एक सगळ्यात भारी इन्स्ट्रुमेंट आहे की ज्याद्वारे मेजरमेंट्स जे घेण्याची ॲक्युरेसी जी आहे ती जास्त आहे, जास्तीत जास्त एरिया तुम्ही कवरअप करू शकता, कारण त्याची कॅपॅसिटी पॉईंट्समध्ये असते, ठीक आहे, खूप मोठा एरिया तुम्ही वन स्ट्रोकमध्ये कवरअप करू शकता. तसं ॲटो लेवल किंवा थिडिओलाइट याला लिमिटेशन्स आहेत स्वतःचे, ठीक आहे, अगदी 100 किलोमीटरचा किंवा 100 मीटर स्क्वेअरचा एरिया आहे किंवा 50 मीटर स्क्वेअरचा एरिया आहे, महा एरिया एवढा मोठा एरिया ॲटो लेवलने करायला जाताल तर इट्स अ टाइम कन्झ्युमिंग, खूप वेळ लागेल तुम्हाला. तेच तुम्ही टोटल स्टेशनने करायला जाताल तर खूप फास्ट तुमचं सर्वे होतं, म्हणजे मेजरमेंट्स जे घ्यायचे आहेत आपल्याला ते खूप फास्ट घेऊन होतात, ठीक आहे, त्यामुळे टोटल स्टेशन सर्वत्र वापरलं जातं. इट्स अ कॉस्टलियर इन्स्ट्रुमेंट बट इट्स अ गुड रिझल्ट ओरिएंटेड, ओके, आणि ॲक्युरेसी खूप चांगली आहे, एरर्स खूप कमी ऑकर होतात आणि फास्ट सर्व्हिस आहे त्याची, ठीक आहे, टोटल स्टेशन. त्यासाठी साईटवरती सर्वेअर्स असतात स्पेशली ट्रेंड की जे टोटल स्टेशन वापरतात, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात मानायचं काय झालं, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल यापूर्वी यूज केले असतील, आधी बटनावाला तुम्ही मोबाईल वापरतो ते साधा होता बिचारा, त्यानंतर अँड्रॉइड मोबाईल्स आले, टच स्क्रीनचे मोबाईल आले, आता त्यामध्ये कॅमेराचे मध्ये व्हर्जन्स आलेले आहेत, आधी 8 मेगापिक्सेल होता, मग तो 16 मेगापिक्सेल जाता, आता 64 मेगा काय 100 मेगापिक्सेल पर्यंतचे कॅमेरे आले आहेत, काय झाले, अपडेशन, मॉडर्नायझेशन झालेलं आहे,
ठीक आहे, ॲक्युरेसी खूप चांगली, पिक्चरची क्वालिटी खूप इम्प्रूव्ह झाली. तसंच आपल्या सर्वेमध्ये सुद्धा काही ट्रॅडिशनल इन्स्ट्रुमेंट होते, जसं चेन असेल, कंपास असेल, किंवा तुमचं थिओडोल आहे, डम्पी लेवल एक असेल. आता त्याच्यामध्ये काय झालं, आता ॲटो लेवल हे मॉडर्न इन्स्ट्रुमेंट आले, त्याच्यानंतर टोटल स्टेशन हे अल्ट्रा मॉडर्न असं म्हणूया आपण, सगळ्यात आधुनिक इन्स्ट्रुमेंट आहे, की ज्याद्वारे तुम्ही हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल, अँग्युरल, ऑल काइंड्स ऑफ मेजरमेंट तुम्ही घेऊ शकता आणि जास्तीत जास्त एरिया कव्हर करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट, रिमोट सेन्सिंग. ॲज आय सेड अर्लियर, रिमोट सेन्सिंग डील्स विथ द गॅदरिंग द इन्फॉर्मेशन अँड टेकिंग, अगेन यू कॅन टेक द मेजरमेंट्स विदाउट बिंग इन फिजिकल कॉन्टॅक्ट विथ अन ऑब्जेक्ट, म्हणजेच बाय युझिंग द सॅटेलाइट. सॅटेलाइटद्वारे तुम्ही इमेज कॅप्चर करताय आणि त्यानंतर तुम्ही त्याचे इन्फॉर्मेशन गॅदर करू शकता. ठीक आहे, दॅट इज नथिंग बट युअर रिमोट सेन्सिंग. आता रिमोट सेन्सिंग सर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कसं अप्लाय करतात? बरं, ठीक आहे, मी एक छानसं उदाहरण सांगतो जे आपल्या भारतामध्ये सुद्धा आता वापरत आहे. आपल्याकडे ज्यावेळेस 3 किंवा 4 रस्ते एकमेकांना कनेक्ट होतात मॉडर्न सिटीजमध्ये, मेट्रो सिटीजमध्ये बोलूया आपण, मुंबई, दिल्ली किंवा बेंगलोर, कोलकाता या शहरांचं एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. ज्या ठिकाणी खूप ट्रॅफिकची वर्दळ आहे आणि 4-5 रस्ते एकत्र येतात, ठीक आहे, अशा ठिकाणी काय केलेलं आहे, तर सेन्सर्स बसवलेले आहेत. म्हणजे एक एक व्हेकल एका बाजूने येते, एक पूर्वकडनं येते, एक पश्चिमेकडनं येते, एक दक्षिणेकडनं येते, उत्तरेकडनं येते. ह्या गाड्यांचं एकमेकांना कोलिजन होऊ नये, या गाड्यांचं एकमेकांना कोलिजन होऊ नये. त्यानंतर त्या ड्रायव्हरची तो ड्रायव्हरचा नेचर काय आहे, म्हणजे तो ड्रायव्हर गाडीमध्ये रागावत आहे, ठीक आहे, त्यानंतर त्या ड्रायव्हर घाबरलेला आहे, त्याचा जो बिहेवियर आहे, बघा इतकं मॉडर्नायझेशन आपल्या फील्डमध्ये झालेलं आहे, यू डोंट बिलीव बट दॅट इज ट्रूथ. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवताय, तर गाडी चालवताना तुमचा बिहेवियर काय आहे हा सुद्धा कॅप्चर करता येतो. ठीक आहे, परसिप्शन, इंटेलिक्शन, वोल्युशन, PIEV कन्सेप्ट असतो, ज्याद्वारे जे तुमचे सिम्युलेशन जनरेट होत असतात. म्हणजे तुम्ही एखादा विचार करताय, समोरून गाडी आली, तुम्हाला माहिती आहे ब्रेक दाबायचा आहे, ब्रेक दाबायचा हा काय तुमच्या डोक्यामध्ये थॉट प्रोसेसिंग झालेली आहे. म्हणजे तुमचे सिम्युलेशन्स जे क्रिएट होते, हे थॉट जनरेशन प्रोसेस जी असते, ठीक आहे, ही कॅप्चर केली जाते आणि ती डिजिटल डेटा फॉर्ममध्ये कन्वर्ट केली जाते. ठीक आहे, तसंच मी जसं सांगितलं, जर 4 डिफरंट डायरेक्शनमधून जर व्हेकल्स येत आहेत, तर या व्हेकल्स एकमेकांना कोलाइड होऊ नये म्हणून सेन्सर्स बसवलेले असतात. मग एक्झॅक्टली कळतं ईस्ट डायरेक्शन येणारे व्हेकल किती डिस्टन्स वरती आहे, वेस्ट डायरेक्शन येणारे व्हेकल किती डिस्टन्स वरती आहे, तिचा किती स्पीड आहे, हे सुद्धा आपण फाइंड आउट करू शकतो. आणि त्यानंतर तुम्ही मग प्रॉपर सिग्नल सिस्टीम तशी बसवू शकता, की बाबा ह्या गाडीचा स्पीड किंवा इकडून येणाऱ्या ऑब्जेक्टला 10 मिनिटं लागतात, या डायरेक्शन येणाऱ्या ऑब्जेक्टला 15 मिनिटं लागतात रस्ता खराब असल्यामुळे, किंवा इतर तिसऱ्या डायरेक्शन येणाऱ्या ऑब्जेक्टला 5 मिनिटं लागतात. मग त्यानुसार तुम्ही हे सिग्नल सिस्टीमसाठी रिमोट सेन्सिंग हे ॲप, म्हणजे आत्ताचं जे एक फील्ड आहे, याचा खूप प्रमाणात उपयोग केला जातो. ठीक आहे, एरियल फोटोग्राफी असेल, कॅप्चरिंग द इमेजेस असतील आणि त्या इमेजचं डिजिटल डेटा फॉर्ममध्ये कन्वर्जन केलं जातं. ठीक आहे, डेटा अनालिसिस केलं जातं. ठीक आहे, अँड दिस विल हेल्प यू टू कॅप्चर द ॲक्युरेट डेटा अँड मेंटेन दॅट ॲक्युरेसी फॉर ऑल द डेटा विच यू आर गोइंग टू कलेक्ट. ओके, हे अल्ट्रा मॉडर्नायझेशन झालंय असं आपण म्हणूया. आपल्या सेक्टरमध्ये रिमोट सेन्सिंग असेल, GPS असेल, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची पोझिशन फाइंड आउट करणे, GIS दॅट इज जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम, एखाद्या ऑब्जेक्टची इन्फॉर्मेशन गॅदर करणे, अँड ऑल दिस रिलेट विथ द रिमोट सेन्सिंग. सो वन्स अगेन आय विल रिपीट द डेफिनेशन फॉर एव्हरी वन. वॉट इज रिमोट सेन्सिंग? इट इज द सायन्स अँड आर्ट ऑफ ॲक्वायरिंग ओर गॅदरिंग information about the objects from the measurements made at a distance without any physical contact. This is very important because we are not going to go and directly going to take the measurements. Through the satellites we are capturing the image and then we are converting the data which is available to us in the digital form. Okay, so without being physical contact with the object, we are taking them their measurements and then we are gathering the information which is which we require for our purpose. Okay, so remote sensing refers to the gathering and processing of the information about the earth's environment and its natural and cultural resources through aerial photography, first thing, or through satellite scanning.
आता रिमोट सेन्सिंग अगदी तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेला, तुम्ही सिटी स्कॅन करताय, ठीक आहे, स्कॅन करताय म्हणजे काय रे, एखादा ऑब्जेक्ट तुमच्या बॉडीमध्ये जाते का? नाही, एक मशीनमध्ये तुम्ही जर गेला एम आर आय स्कॅन वगैरे करताय, ऑटोमॅटिकली तुमची बॉडी त्या मशीनमध्ये इनपुट केली जाते, ते जे सेन्सर्स असतात ते स्कॅन करतात व काय डिफॉल्ट आहे तो, आणि तो तुम्हाला इमेजमध्ये दिसतो. एक्सरे हे सिम्पल एक्झाम्पल, इमेज कॅप्चर केली जाते आणि त्याचा डिजिटल फॉर्ममध्ये डेटा कन्वर्जन केलं जाते, ठीक आहे. सो अगेन इन आवर कन्स्ट्रक्शन सेक्टर वी आर गोइंग टू डील विथ सच थिंग्स, रिमोट सेन्सिंग, जी पी एस, जी आय एस. ओके, नो द नेक्स्ट पार्ट विच वी आर गोइंग टू स्टार्ट आफ्टर कम्प्लीशन ऑफ दिस सब डोमेन्स ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग इज नथिंग बट द रोल ऑफ सिव्हिल इंजिनियर इन द कन्स्ट्रक्शन सेक्टर. रोल ऑफ सिव्हिल इंजिनियर इन द कन्स्ट्रक्शन सेक्टर. बट बिफोर प्रोसिडिंग टुवर्ड्स दिस पॉइंट विच इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर यू, लेट मी नो इफ यू आर हॅविंग एनी डाऊट, एनी क्युरी रिगार्डिंग द सब डोमेन्स ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग. इफ यू हॅव, प्लीज पुट इट इन द चॅट बॉक्स. You can put it in the chat box. If you are having any doubt, any clarity you want, you can put it in the chat box. Subdomain samajlat ka sarvanna sarva kahi ja aplya branches ahet civil engineering branches, please everyone put it in the chat box. Okay, so that we can proceed further. No one is having doubt. Please let me know if you are having any doubt, please put it in the chat box. Okay, arbitrator cha explanation dya. Okay, arbitrator, I will tell you in the role of civil engineer what is arbitrator. Okay, don't worry about that, we are going to explain each and everything. यापूर्वीचा सर्व भाग समजलेला आहे का? जो पार्ट मी टीच केलेला आहे त्यामध्ये काही तुम्हाला डिफिकल्टी असेल तर तुम्ही विचारू शकताय, चॅटबॉक्स मध्ये टाका. अदरवाइज वी विल फॉरवर्ड टुवर्ड्स अवर नेक्स्ट पार्ट, नेक्स्ट टॉपिक, दॅट इज रोल ऑफ सिव्हिल इंजिनियर इन द कन्स्ट्रक्शन ऑफ द बिल्डिंग. ओके, नाव दिस क्वेश्चन विल बी आस्क्ड इन युअर युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन, दॅट इज फॉर 4 मार्क्स. ओके, अँड एव्हरी सिव्हिल इंजिनियर, आता तुमच्यापैकी कोणी सिव्हिल इंजिनियर ब्रांचचे स्टुडंट्स असतील, ठीक आहे, ओर व्हॉट एव्हर द ब्रांच दॅट यू बिलॉंग्स टू राईट नाव, एव्हरी सिव्हिल इंजिनियर मस्ट नो हिज रोल ओर हर रोल इन द कन्स्ट्रक्शन ऑफ ए बिल्डिंग. ठीक आहे, मग बिल्डिंग कुठल्याही टाईपचे असू द्या, मग ते बिल्डिंगच असेल असं काय नाही, रोड कन्स्ट्रक्शन असेल, डॅम कन्स्ट्रक्शन असेल, ब्रिज कन्स्ट्रक्शन असेल, एनी टाईप ऑफ स्ट्रक्चर, सिव्हिल स्ट्रक्चर. So role of civil engineer in the construction of the building, that is our next part that we are going to see. So what role he has to play? Okay, first role is nothing but preparation of the layout. Okay, layout manje kay? Preparation of the layout. Layout manje kay asto? The layout is nothing but that particular plan or the sketch which you are going to draw, which gives you which gives you indication about whatever the surrounding environment which has been present over there. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही एखादं घर बांधताय तर मग तुमच्या घराच्या आसपास, तुमच्या घरा शेजारी बिल्डिंग आहे, इकडे एखादं इंडस्ट्रियल बिल्डिंग आहे, समोर स्कूल आहे, मध्ये 10 मीटर रुंदीचा रस्ता आहे किंवा 5 मीटर रुंदीचा रस्ता आहे, ठीक आहे, पाठीमागच्या बाजूला कुठेतरी 50 मीटर डिस्टन्स वरती एक ओढा वाहतोय, मग वरतून पाहिल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही गुगल मॅप द्वारे एखादी इमेज कॅप्चर करता, ठीक आहे, वरतून पाहिल्यानंतर दिसते की बाबा तुमच्या घराच्या शेजारी काय काय आहे, हे ज्यावेळेस तुम्ही स्केचअप करत असता तो असतो तुमचा लेआउट. ठीक आहे, तो काय असतो तुमचा लेआउट, किंवा त्याला आपण आराखडा असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे, एखाद्या घराचा आराखडा तयार करणे, आराखडा तयार करत असताना मग त्या तुमचे जे घर ज्या एरियामध्ये लोकेट आहे त्याच्या तुमच्या घराच्या आसपास काय काय आहेत, म्हणजे बिल्डिंग आहेत, एखादी कॉलनी आहे, इंडस्ट्रियल बिल्डिंग आहे, रोड्स आहेत, शॉपिंग मॉल आहे, जे काही कंटेंट्स असतील, जे काही स्ट्रक्चर्स असतील त्याचा एक तुम्ही आराखडा तयार करता, स्केचअप. ओके, लेआउट तुम्ही नॉट टू स्केल तुम्ही ड्रॉ करू शकताय, ठीक आहे, मीन्स नॉट ऍक्युरेट, रफ तुम्ही सुद्धा ड्रॉ करू शकता,
त्यानंतर तो फायनलाइज करता येतो आपल्याला, ठीक आहे. सो इट डझंट मॅटर. सो प्रिपरेशन ऑफ द लेआउट, आराखडा तयार करणे, ठीक आहे, म्हणजे ड्रॉइंग. सेकंड प्रिपरेशन ऑफ द प्लॅन, हे लेआउट करण्याचं काम हे सिव्हिल इंजिनियर करत असतात. ज्याला डेव्हलपर्स तुम्ही जे म्हणता ना, मार्केटमध्ये तुम्ही शब्द ऐकलं असेल, लँड डेव्हलपर्स किंवा बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर्स अँड डेव्हलपर्स, तर हे डेव्हलपर्स लोक काय करत असतात, एखाद्याचे शेतजमीन, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला वाटतं की मला बांधकाम करायचं आहे, इथं शेतजमीन होती, इथं प्लॉटिंग करायचं आहे, मग प्लॉटिंग करतात म्हणजेच काय, तर तिथं आधी लेआउट ड्रॉ, आधी लेआउट काढला जातो त्या पर्टिक्युलर एरियाचा, आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीज कम्प्लीट केल्या जातात, ठीक आहे. सो फर्स्ट स्टेप आहे प्रिपरेशन ऑफ द लेआउट्स, त्यानंतर आहे सेकंड प्रिपरेशन ऑफ प्लॅन. मग प्लॅनमध्ये काय असणार आहे, प्लॅन म्हणजे नकाशा किंवा स्केच तयार करणे. इट शोज द अरेंजमेंट ऑफ द रूम्स, साईज ऑफ द रूम अँड शेप ऑफ द रूम. आता तुम्ही घराचा प्लॅन बघितला असेल, आय होप एव्हरीवन, एव्हरीबडी हॅज सीन द प्लॅन ऑफ अय होम. तुम्ही एखाद्या घराचा प्लॅन आतापर्यंत पाहिलंच असेल, बरोबर आहे. तुमच्या घरामध्ये हॉल किती बाय कितीचा हॉल आहे, म्हणजे 10 फूट बाय 12 फूट रुंदीचा हॉल आहे सर, 6 बाय 9 फुटाचं माझं किचन आहे, किंवा 10 बाय 12 फुटाची माझे बेडरूम आहे. त्यानंतर घरातलं जे बाथरूम असतं हे 6 फूट बाय 4 फुटाचं असतं, कॉमन साईज सांगाल हो मी तुम्हाला. त्यानंतर घरातलं जे टॉयलेट असणार आहे हे 4 फूट बाय 4 फुटाचं असलं पाहिजे. हे काय आहेत तर साइजेस ऑफ द रूम, ठीक आहे. मग त्यानंतर अरेंजमेंट ऑफ रूम, प्लॅनमध्ये सगळ्यात महत्वाचा भाग काय असतो, अरेंजमेंट ऑफ रूम्स, ठीक आहे. म्हणजे हॉल कुठल्या दिशेला आहे, किचन कुठल्या दिशेला असलं पाहिजे. आता जर तुम्ही वास्तुशास्त्राचा नियम पाहताल तर किचन हे तुमचं पूर्वेला असलं पाहिजे. का बरं पूर्वमुखी असलं पाहिजे, कारण सकाळी जे काही सूर्यकिरणं येणार आहेत हे सूर्यकिरणं तुमच्या डायरेक्टली किचनच्या विंडो मधून, जे काही तुमचा गॅस असणार आहे त्याच्यावरती जे काही बॅक्टेरियाज राहिलेले असतात, ठीक आहे, रात्री तुम्ही स्वयंपाक केलेला असेल, थोडेसे पदार्थ खाली पडले असेल, तर हे बॅक्टेरियाज किल करण्यासाठी हे सूर्यकिरण, सनराइज खूप इफेक्टिव्ह राहतात, ठीक आहे. त्यामुळे कधीही किचन हे पूर्वमुखीच असलं पाहिजे, ठीक आहे. सो अरेंजमेंट ऑफ रूम, मग हे कसं तुम्ही करणार आहात यासाठी प्रिन्सिपल्स ऑफ प्लॅनिंग माहीत असणं गरजेचं असतं आपल्याला, ठीक आहे. म्हणजे किचनची दिशा कशी असली पाहिजे, हॉल कुठल्या दिशेला असलं पाहिजे, बेडरूम कुठल्या दिशेला असलं पाहिजे, शक्यतो या दिशेला असलं पाहिजे की जिथून हवा खेळती असली पाहिजे बेडरूममध्ये, किंवा तुमच्या घरामध्ये हवा खेळती राहील या पद्धतीने तुमचा प्लॅन असला पाहिजे. सो अरेंजमेंट ऑफ रूम्स, फॉर दी अरेंजमेंट ऑफ रूम्स यू शुड रिक्वायर दी नॉलेज ऑफ प्रिन्सिपल्स ऑफ प्लॅनिंग, ओके. सो हा सर्व पार्ट, एक प्लॅन तयार करणे, घराचा नकाशा तयार करण्याचं काम कोण करत असतो, तर तो सिव्हिल इंजिनियर करत असतो, ठीक आहे. मग ह्या प्लॅनमध्ये काय असणार आहेत, अरेंजमेंट ऑफ रूम्स, कुठली रूम कुठल्या दिशेला आहे, ठीक आहे, साईज ऑफ द रूम्स 10 बाय 12 फूट 12 बाय 15 फूट जे काय असेल ते, अँड शेप ऑफ द रूम्स. आता या शेपमध्ये अजून एक महत्वाची गोष्ट असते, आपल्याकडे एक अंधश्रद्धा म्हणूया किंवा काय, ठीक आहे, आपण एक्झॅक्टली स्क्वेअर रूम कधी बांधत नाही, म्हणजे 10 फूट बाय 10 फूट, ठीक आहे. आपण डायलॉग ऐकताना तुम्ही ऐकलं असेल 10 बाय 10 फूट रूममध्ये असं केलं तसं केलं, ठीक आहे. पण एक्झॅक्टली स्क्वेअर रूम आपण फॉलो करत नाही किंवा इंजिनियर्स लोक करत नाही. रेक्टॅंग्युलर शेप इज द बेस्ट वन, ठीक आहे. हा एक वास्तुशास्त्राचा नियम म्हणावा किंवा ते एक श्रद्धेचा भाग म्हणावा किंवा एक सुपर काय जे असेल अंधश्रद्धा, सुपरस्टिशन आपल्याकडे, ठीक आहे. पण एक्झॅक्टली स्क्वेअर रूम आपण फॉलो करत नाही, ठीक आहे, 90% आपण करत नाही. ते डिपेंड पण करतं की साईट कंडिशन्स कशा आहेत, तुमच्याकडे अवेलेबल एरिया कसा आहे, ठीक आहे. सो प्रिपरेशन ऑफ द प्लॅन, रोल ऑफ सिव्हिल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर प्लेज अ वायटल रोल इन केस ऑफ द प्रिपरेशन ऑफ द प्लॅन इन विच इम्पॉर्टंट थिंग्स आर द अरेंजमेंट ऑफ द रूम्स, साईज ऑफ द रूम अँड शेप ऑफ द रूम. देन थर्ड रोल विच इज प्लेड बाय द सिव्हिल इंजिनियर इज नथिंग बट द अप्रुव्हल, ओके, अप्रुव्हल फ्रॉम दी कॉम्पिटंट ऑथॉरिटीज. मग हा जो काही तुम्ही लेआउट किंवा हा जो काही प्लॅन तुम्ही ड्रॉ केलेला आहे, एखाद्या घराचा स्केच काढलाय, ठीक आहे, हा प्लॅन आपल्याला आधी अप्रूव्ह करावा लागतो. जर तुमचा प्लॅन अप्रूव्ह असेल तरच तुम्हाला बांधकामासाठी परवानगी मिळत असते, ठीक आहे. जो टीपी सँक्शन म्हणजे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटद्वारे, जे प्लॅनिंग डिपार्टमेंट असतं आपल्या शहराचं, ठीक आहे, त्यांच्याद्वारे हा प्लॅन तुमचा सँक्शन झाला पाहिजे. म्हणजे जे काही तुम्ही नकाशा जे छान असं स्केच काढलेलं आहे घराचं, हॉल दाखवला 10 बाय 12 फुटाचं हॉल आहे, 9 बाय 8 फुटाचं किचन आहे, 10 बाय 12 फुटाचं बेडरूम आहे, त्यानंतर एक WC दाखवला, एक बाथरूम दाखवलं, हा जो काही तुम्ही प्लॅन ड्रॉ केलेला आहे हा प्लॅनला मंजुरी असणं गरजेचं असतं. म्हणजे तो टेक्निकली करेक्ट आहे, म्हणजे त्याचे डायरेक्शन्स बरोबर आहेत, विथ रिस्पेक्ट टू नॉर्थ आपण प्लॅन ड्रॉ करत असतो, ठीक आहे, त्याच्या सायझेस बरोबर आहेत, शेप बरोबर आहे, आणि तो एक टेक्निकली करेक्ट प्लॅन आहे. मग जर करेक्ट असेल तर त्याला अप्रूव्हल लगेच मिळतं. मग हे अप्रूव्हल देणारी कमिटी कोण असते, तर कॉम्पिटंट ऑथॉरिटीज, तुमची
टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट बेसिकली तुमच्या शहरातलं, ठीक आहे. तर अप्रुव्हल घेण्याचं काम सुद्धा सिव्हिल इंजिनियर करत असतो, कारण प्लॅन ड्रॉ हा सिव्हिल इंजिनियरने केलेला असतो. मग जर काढलेला प्लॅन असेल त्याची मंजुरी मिळवणे हे सुद्धा काम त्या सिव्हिल इंजिनियरचंच असतं. ठीक आहे, ओके. सो अप टू धिस पॉइंट वी आर गोइंग टू स्टॉप हिअर फॉर द टू डेज लेक्चर, दॅट इज फॉर रोल ऑफ सिव्हिल इंजिनियर्स अप टू द अप्रुव्हल वी हॅव डिस्कस्ड ऑलरेडी. स्टील टुमॉरो मॉर्निंग अगेन आय विल रिपीट द सेम थिंग्स. We are going to start with this particular part. Now, meanwhile, if you are having any doubt or any queries with you, please put it in the chat box, because only 4 minutes are left to conclude this session. So still, if you are having any doubt, you can put it in the chat box, or I will unmute everyone. Now you can ask me your doubts also. First of all, I will take your attendance.